मंजिल उन्हीं को मिलती है जिनकी सपनों में जान होती है। पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उडान होती है। काम प्रामाणिक, निस्वार्थी आणि पारदर्शी असेल, त्यात सच्चेपणा असेल तर जनतेच्या मनातलं आपलं नातं अधिक घट्ट होतं नव्हे तर आपल्याला जनतेच्या मनातील आणि गळ्यातील ताईत बनता येतं। आज खूप कमी वयात आपल्या अलौकिक आणि लोकाभिमुख योगदानानं राजकारणातील विलक्षण संघर्ष करूनही जनतेच्या मनातील राजा होता येतं, हे सिद्ध करून दाखवलंय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कसई दोडामार्ग नगरपंचायतचे सर्वात युवा नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांनी। 16 मार्च हा त्यांचा जन्मदिवस आणि याच निमित्तानं त्यांच्या या वैभवशाली राजकीय कारकिर्दीवर टाकलेला हा प्रकाशझोत नव्या पिढीला निश्चितच प्रेरणादायी ठरणारा आहे। नगराध्यक्ष पदाच्या पहिल्याच वर्षात तब्बल 10 कोटींची विकास कामं मार्गी लावणारे ते कोकणातील पहिले नगराध्यक्ष ठरलेत। कसई दोडामार्ग नगरपंचायतीचा पारदर्शी कारभार हे आणखी एक त्यांचं वैशिष्ट्य। नगर परिषदेसाठी 3 कोटींची हक्काची इमारत, 2 कोटींचं सुसज्ज नाट्यगृह, 1 कोटींचं क्रीडा संकुल, नळपाणी योजनेचं बळकटीकरण, मच्छी मार्केटसाठी सुसज्ज इमारत, सिद्धिविनायक कॉलनीतील गार्डनची दर्जावाढ, उद्यानाचं बांधकाम, स्मशानभूमीचं बांधकाम, वाचनालय, मनेरी नळ योजनेच्या विहिरीची रिटेनिंग वॉल, स्वच्छ शहर, नियमित पाणी पुरवठा, स्वच्छ दर्जेदार रस्ते, स्ट्रीट लाईट, सेल्फी पॉइंट आणि दोडामार्गची सांस्कृतिक तसेच पर्यटनदृष्ट्या ओळख निर्माण करणारा दोडामार्ग महोत्सव अशा डोंगरा एवढ्या विकास कामांना एका वर्षात आकार देणारं प्रचंड ताकद असलेलं हे झंझावाती व्यक्तिमत्व आहे। घरात वडिलांपासून रुजलेला निस्वार्थी सच्चेपणा आणि निस्वार्थी समाजकारणाचा वारसा साहजिकच चेतन चव्हाण यांच्या नसानसात भिनलाय। त्यामुळं युवा वयातच संघाचे संस्कार घेत पुढे चेतन चव्हाण यांनी 16 वर्षापूर्वी सक्रिय राजकारणात प्रवेश केला। त्यांच्या आई या ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्यावेळी कार्यरत असताना त्यांनी थोडंसं राजकारणाचं बाळकडू घेतलं, पण निस्वार्थी समाजकारण आणि सच्चेपणा हा त्यांच्या घराण्याचा वारसा। आज तोच माणुसकीचा वारसा चेतन चव्हाण जोपासत आहेत। गोव्यात महाविद्यालयीन शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी दोडामार्ग शहरात भाजपच्या युवा मोर्चाच्या माध्यमातून सक्रिय राजकारणात प्रवेश केला। प्रवेश राजकारणात असला तरी नेहमीच जमिनीवर पाय आणि माणसात राहण्याची, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होण्याची श्रीमंती आजही ते जोपासत आहेत। पहिल्याच कसई दोडामार्ग नगरपंचायत निवडणुकीमध्ये त्यांनी शेवटची 2.5 वर्षे उपनगराध्यक्ष म्हणून केलेलं काम आजही शहरवासियांच्या मनात घर करून आहे। बाजारपेठमधील वक्रतुंड नवयुवक कला क्रीडा मंडळाच्या माध्यमातून त्यांनी युवकांची मोठ बांधत शहरात दीपावली शो टाइमची मुहूर्तमेढ रोवली। एक नवी सांस्कृतिक चळवळ आणि शहरातील नागरिक युवाईला एक हक्काचं व्यासपीठ त्यांच्या माध्यमातून शहरात उभं राहिलं। आता त्यांचे शिलेदार मनोज पारसेकर, सुदेश मळिक, रोहन चव्हाण व अन्य जण सांस्कृतिक चळवळ पुढे नेत आहेत आणि तितकीच समर्थ साथ चेतन यांना देत आहेत। अतिशय युवा वयात त्यांनी राजकारणात दिलेले भरीव योगदान व जमिनीवरच पाय रोवत जनमानसात मिसळून राजकारणात रोवलेलं भक्कम स्थान त्यांना जनतेचे आणि विशेषतः संपूर्ण शहरातून युवा फळीची एक वेगळी साथ मिळवून देणारं ठरलं। ज्यावेळी दोडामार्ग विशेषतः शहरात भाजपासाठी कठीण काळ होता, अशा वेळी त्यांनी खऱ्या अर्थानं दोडामार्गमध्ये भाजपला उभारी देण्यात मोठं योगदान दिलं आणि त्याच योगदानामुळे पुढे त्यांना युवकांच्यात एक आपली वेगळी छाप पाडता आली। साहजिकच ते कसई दोडामार्गच्या पहिल्याच नगरपंचायत निवडणुकीत प्रथम 10 मधून निवडून आले आणि पहिल्याच टर्ममध्ये त्यांना उपनगराध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाली। या संधीचं त्यांनी सोनं केलं, लोकांच्यात राहून लोकांसाठी, सर्वसामान्यांसाठी काम केलं। माननीय नगराध्यक्ष आमचे मित्र चेतनराव चव्हाण साहेब यांचा उद्या वाढदिवस असल्यामुळे त्यांचा मित्र या नात्याने आणि हितचिंतक या नात्याने त्यांचं मनापासून अभिष्ट चिंतन करतो आणि परमेश्वराला सांगणं करतो की दोडामागच्या विकासाच्या साठी आणि दोडामागच्या जनतेच्या चांगला न्याय देण्यासाठी त्याला दीर्घायुष्य लाभो, चांगलं आरोग्य लाभो, त्याच्या कुटुंबाला आरोग्य लाभो आणि त्याच्या हातून दोडामागची अखंड विकासाची जी गंगा त्याने हातात पेरलेली आहे ती पूर्णपणे यशस्वी हो असं मागतो। खरं म्हणजे चेतनरावांना समाजाची नाळ ही त्यांच्या वडिलांकडून मिळालेली आहे। त्यांचे जे वडील सुभाषराव चव्हाण हे होते, हे माझे चांगले मित्र आणि त्यावेळी
त्याने हिरिरीने समाजकार्यात उचललेला होता आणि प्रत्येक समाजकार्यात करत असताना ते माझ्याशिवाय आणि गोविंदराव शिरोडकर या दोघांशिवाय सल्लामसलत केल्याशिवाय कुठलंच पाऊल उचलत नव्हते आणि अशा रीतीने ते सातत्याने समाजाचं काही ना काही काम करत होते. तोच वारसा चेतनरावांना मिळाल्यामुळे चेतनरावांचं कार्य आज दोडामार्गला हळूहळू दिसत आहे. चेतनरावाने जेव्हा ते लोकांनी त्यांना निवडून दिले आणि नगराध्यक्षपदावर बसले तेव्हा आमच्या 5 मिनिटाच्या डिस्कशनमध्ये त्यांनी मला एवढंच सांगितलं की भाई, मी नगराध्यक्षपदाचा हे पद स्वीकारत असताना नगरपंचायतमध्ये भ्रष्टाचारमुक्त नगरपंचायत असेल, विकासाभिमुख नगरपंचायत असेल आणि सर्वांना सतत बरोबर घेऊन दोडामागचा विकास कसा होईल ह्याकडे माझं काटाक्षाने लक्ष असेल आणि त्याची परिणती आज आम्हाला दिसून येते. अवघ्या 1 वर्षाच्या कालावधीत दोडामार्गमध्ये वेगवेगळ्या विकासाची दालनं खुलं होत असताना, मग ते फिश मार्केट असो किंवा क्रीडा संकुल असो किंवा आपलं जे उद्यान माझ्या कॉलनीमध्ये जे झालं आहे त्याचा आणखीन विकास होत असताना आम्हाला सातत्याने दिसत आहे. अशी बऱ्याच योजना चेतनरावाने अंगी घातलेल्या आहेत आणि मला वाटतं पुढचा टर्म संपेपर्यंत त्याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी साकाराला येईल असं मी मानतो. आणि असं असताना जनतेने ज्या विश्वासाने त्याला निवडून आणलेला आहे तो विश्वासाच तो प्राप्त ठरतो आणि सार्थ ठरतो. त्याच्यामुळं मुख्य म्हणजे भ्रष्टाचार मुक्त अजूनही त्याला बोट दाखवू शकत नाही, इथं भ्रष्टाचार झाला आहे तिथं भ्रष्टाचार झाला नाही असं बोट दाखवता दाखवू शकत नसल्यामुळे चेतनरावांना मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि त्यांना दिवसाच्या निमित्ताने पुन्हा शुभेच्छा देतो आणि अशीच ईश्वरचरणाला प्रार्थना करतो की त्यांना जनतेच्या कल्याणासाठी असंच निरोगी आरोग्य लाभो आणि सातत्याने ते जनतेच्या सेवेसाठी हजर राहो एवढीच प्रार्थना करतो. अशा या समाजकारण व राजकारणातील लढवय्या मात्र समाजाशी कायम नाळ जुळलेल्या सच्चा कार्यकर्त्यास व युवा लोकनेत्यास कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साध लाईव्ह टीम तर्फे वाढदिवसाच्या हृदयापासून शुभेच्छा. कसई दोडामार्ग नगरपंचायतीचे नगराध्यक्ष माननीय श्री चेतन सुभाष चव्हाण यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विशाल प्रभाकर परब, भाजपा युवा नेता, हिंद मराठा महासंघ सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष. स्वभावातील गोडीनं संघटन करणारे आणि अभ्यासू वृत्तीनं शहर विकासासाठी अतुलनीय योगदान देणारे आमचे मित्र कसई दोडामार्ग नगरपंचायतीचे नगराध्यक्ष माननीय श्री चेतन सुभाष चव्हाण यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विवेकानंद नाईक, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक, दोडामार्ग अध्यक्ष श्रीमती सुशीलाबाई मेमोरियल ट्रस्ट दोडामार्ग. कसई दोडामार्ग नगरपंचायतीचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शुभम गावडे अँड कन्स्ट्रक्शन. आमचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नगराध्यक्ष चेतन चव्हाण मित्रमंडळ दोडामार्ग. स्वभावातील गोडीनं संघटन करणारे भाजपचे डॅशिंग युवा नेते आणि कसई दोडामार्ग नगरपंचायतीचे लोकप्रिय नगराध्यक्ष माननीय श्री चेतन सुभाष चव्हाण यांना वाढदिवसाच्या लक्ष शुभेच्छा. आम्हाला अभिमान आहे आपल्या वैभवशाली नेतृत्वाचा. कर्तृत्वाच्या अग्निबाणानं ध्येयाचे गगन भेदून यशाचा लख प्रकाश तुम्ही चोहीकडे पसरवाल. एकच ध्यास कसई दोडामार्गचा सर्वांग सुंदर आणि सर्वांगीण विकास. आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री देविदास गवस, उपनगराध्यक्ष माननीय श्री नितीन मणेरीकर, बांधकाम सभापती माननीय सौ गौरी पारसेकर, शिक्षण आणि आरोग्य सभापती माननीय सौ ज्योती जाधव, महिला आणि बालकल्याण सभापती, सर्वश्री नगरसेवक आणि चेतन चव्हाण मित्रमंडळ भारतीय जनता पार्टी दोडामार्ग.